हृदयाच्या प्रत्येक कप्प्यात तुझीच आठवण ताजी आहे. शरीरानं तू कितीही दूर गेलीस तरी मनानं अजूनही तू माझी आहेस. वाट पाहशील माझी, एक गोड आठवण म्हणून येईन मी. संगीतात शोधशील मला तर तुझे गाणे बनून येईन मी. एकदा मनापासून माझी आठवण काढून तर बघ, तुझ्या चेहऱ्यावरचे गोड हास्य बनून येईन मी. नातं जपलं की सगळं जमतं, हळूहळू कोणीतरी आपलंसं होतं. आठवणींचं गाठोडं आणि डोळ्यात प्रेमाचा ओलावा देऊन जातं. ओळख नसली तरी 7 जन्माची साथ देऊन जातं. डोळ्यात साठल्या आहेत तुझ्या आठवणी, रात्र सरता सरेना. किती दिवस लोटले तुला बघून, निदान माझ्या मनात स्वप्नात तरी येना. मला विसरण्याची तुझी सवय जुनी आहे, पण तुझ्या विना तुझ्या आठवणीत माझी रात्र आहे सुनी सुनी. वेळ लागला तरी चालेल, पण मी वाट पाहीन तुझी. विसरलास जरी तू मला तरी मी नेहमी तुझीच राहीन. माझ्या एकाकी जीवनात तू केवळ एक आठवण बनून राहिलीस. माझ्या प्रत्येक सुखदुःखात तू माझ्या डोळ्यातले अश्रू बनून राहिलीस. आयुष्यभर साथ द्यायची की नाही हा निर्णय तुझा आहे. मरेपर्यंत साथ देईन हा शब्द माझा आहे. प्रेम करायला मन चांगलं असावं लागतं, चेहरा नाही. आपल्या प्रेमाची कहाणी आकाशातल्या ताऱ्यांसारखी अमर आणि अनंत सदैव चमकत राहील. एकमेकांच्या आत्म्याचं प्रेमानं केलेलं मिलन हे जगातील सर्वात सुंदर गीत अनंत काळ गुणगुणत राहील. तुझ्यासोबत चालताना मला वेळेची सुद्धा जाणीव नसते. तुझ्या प्रेमाच्या पाऊलखुणा माझ्या जीवनाच्या मार्गदर्शक बनतायत. प्रेम म्हणजे नात्याची मिठास, एकमेकांसाठी असण्याची खासियत. तुझ्या आठवणीत माझं हृदय नेहमी नाचत राहील. आज वारा वाहतोय त्या माळ रोपाच्या लयीत, आणि आता तुझंच नाव येतंय माझ्या प्रत्येक नव्या ओळीत. प्रेम म्हणजे नजरेतून हृदयापर्यंतचा एक गोड प्रवास आहे. दोन्ही बाजूने समान ओढ असेल तरच नात्याची गाठ ही घट्ट बनते. दोघांकडून नातं जपण्यासाठी दिलेलं प्रेम, विश्वास, एकमेकांचा आदर आणि काळजी नातं शेवटपर्यंत घट्ट जोडून ठेवतात. जातो म्हणताना दिलेल्या मिठीत अख्खी भेट सामावलेली असते. तू आणि मी. एखादी रात्र मोठी असावी तू सोबत असताना. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं टिकत नाही. छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर ते अगदी जास्त घट्ट होत असतं.